नमस्कार मैत्रिणींनो, सीमाज मराठी किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत झटपट होणारी गवाराच्या शेंगाची भाजी। आज आपण बनवणार आहोत गवाराच्या शेंगाची भाजी। झटपट होणारी भाजी आहे ही। त्याकरिता मी या गवाराच्या शेंगा घेतल्या आहेत। या कोवळ्या असल्यामुळे मी यांचं फक्त हे मागील शेंडा आणि हे समोरचं देठ हे काढून घेत आहे आणि मोठे मोठेच मी तुकडे करून घेतले आहे। तर या शेंगा आता मी कुकरला वरण भातासोबत वाफवून घेणार आहे। कुकरमध्ये आपल्या शेंगा मी या वाफवून घेतल्या आहे। शेंगा छान अशा बघा शिजलेल्या आहेत। गॅस लावला आहे मी, गॅसवर ही पॅन ठेवली आहे। आता पॅनमध्ये मी तेल घालते आहे। या भाजीला तेल देखील फार कमी लागतं। याकरिता मी कुठलं वाटण तयार केलेलं नाही आहे। हे जवळपास 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे मी। तेल गरम झालं की मग आपण यामध्ये मोहरी जिरे घालणार आहोत। बघा तेल गरम झालेलं आहे आपलं। आता यामध्ये मी मोहरी घालणार, त्याचबरोबर जिरे घालते आहे। यामध्ये मी आता एक छोटा कांदा चिरून घेतला आहे, तो घालते आहे। तुम्ही कांदा घातलाच पाहिजे यात, असं काही नाही। कांदा नाही घातला तरी चालते, फक्त थोडंसं याला लसूण आल्याची पेस्ट हवी। या भाजीची टेस्ट कुकरला वाफवल्यामुळे खूप छान होते। गुळसट अशा या शेंगा लागतात आणि कसल्याच आपल्या वाटणाची याला गरज राहत नाही। कांद्याला आपल्याला गुलाबी लालसर रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे। बघा कांद्याचा कलर आपला चेंज झाला आहे, लालसर रंग आलेला आहे। आता मी यामध्ये ही लसूण आल्याची पेस्ट घालते। ही 1 टीस्पून आहे। याला पण आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे छान। त्याचबरोबर मी यामध्ये मीठ ॲड करणार आहे चवीनुसार। मीठ कमीच घालत असते। मी जे मीठ घातलंय ते जवळपास अर्धा ते पाऊण टीस्पून मीठ आहे। आता यामध्ये मी हे धना पावडर ॲड करणार आहे, 1/2 टीस्पून। त्याचबरोबर हा गरम मसाला आहे, हा देखील 1/2 टीस्पून घालते आहे। हळद घालणार आहे 1/2 टीस्पून। याला मी परतवून घेतलं आहे। हळद वगैरे घातली मी, सर्व अर्धा टीस्पून घातला आहे। त्याचबरोबर आता लाल मिर्च पावडर ॲड करणार आहे। ही लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायची आहे। तुम्हाला किती कमी जास्त तिखट हवं त्यानुसार ती घालायची आहे। आणि आता यामध्ये मी या शेंगा ज्या आहेत आपल्या वाफवलेल्या या घालणार आहे। यात थोडंसं पाणी घातलं होतं मी, अगदी थोडंसं हवं। आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला या शेंगांना होऊ द्यायचं आहे। यावर मी झाकण ठेवणार आणि याला होऊ देणार। पहिले मिक्स करून घेते मी आणि याला आता झाकण ठेवून होऊ देते। याला आपल्याला 5 मिनिटाकरिता होऊ द्यायचं आहे। 5 मिनिट झाले आहे। पाणी देखील याचं पूर्णतः आटलेलं आहे। कुठलंही वाटण किंवा कूट न लावता अगदी झटपट होणारी गवाराच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे। ही भाजी मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते। गॅस बंद करते। झटपट होणारी गवाराच्या शेंगाची भाजी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा। प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।